Ustad Nurhan bizinjoy kujam gappaवर दायंत्र याद के नूरखान या गप्पे मला याद आहे गुशनदेव बनाए गुशनदेव इथं मला या गप्पे याद आहे सायंकाळ पुस्तकाने निष्ठगत मला होगाता बाजारा मला उसी दुम्मी गुशंदा विचारची असा धमाका दुम्मी गुशंदा सर हसा धमाका तो बड़ा कामयाब है मला गप याद है मुझे बाजून उस्ताद का बुत का गुड़ा तो उस्ताद नूरखान एक सोच बगो मन्नाते चम्मा मैचे नया मन्नाते चम्मा मैचे नया गो दिले दी दगा मनागिन हाय हाय दिले दी दगा मनागिन दस्ता बेदे दस्ता रागवजे बेदे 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 दस्ता बेदे दस्ता रागवजे नोके रहा बंदुरा दारसेन अड़े मन्नाते चमा मैचे नया गो दिले दी दगा मनागिन जानी गो दिले दी दगा मनागिन